नमस्कार. मी शीतल नंदकुमार परब काही स्वरचित मराठी कविता आपल्यासमोर ठेवत आहे. माझ्या कवितांमध्ये निसर्ग, प्रेम, गावाकडची माणसं, स्त्रीजीवन हे विषय येत असतात. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे गावाकडच्या वाटेवर. अजूनही ते शेत त्यानेच नांगरलेले त्याच्या मनात कधी कधी बहरून येते. भड्डावरची शेती, भोमातील नाचणी कुळीत, धावड्यातील भुईमूग, म्हारिंगणातील मिरच्या, आता सगळंच भूतकाळ असतं. तरीही त्याला कधी कधी झपाटून येतं आणि वाटतं पुन्हा जावं शेतात, गाळावा घाम आणि भिजून जावं नाल्याकत घामानं. दरवर्षी म्हणतो तो, शहरात राहून यावर्षी तरी मिरच्या लावाव्यात, शेत करावं गावाकडचं. आणि तो मनातच नांगर हाती घेतो. गावाकडची 22 जोते कुठल्या कुठे गायब झाली. आहे ते एकच जोत, तो आतल्या आत पुडपुडतो. आठवतो गोठ्यातील ढवळ्या काळ्या बैलाला. आई मायेनं दूध काढायची त्या तांबूस गाईला. धव्या बैलाच्या जाण्यानं अख्खं घर रडलं होतं. शेतीचं काम त्याने तर घरच्या माणसागत केलं होतं. बाबाने तर 4 दिवस जेवणच सोडलं होतं. घरातील बायका पुरुष शेतात, तेव्हा आईच सगळ्या लेकरांना सांभाळायची. आपलं तुपलं करायचं नसतं हे आईच तर शिकवायची. अख्खं घर भरायचं मग भाताच्या साकांनी, नाचणीच्या कणसांनी, भुईमुगाच्या शेंगातून अंगण हसत राहायचं आमच्या ओठातून. कष्टकरी कुटुंब माझं, कामात देव शोधायचं, ऊन पावसात किती किती राबायचं. कधी कधी झोपल्यावर अंथरुणावर फाट टेकताना तो पुन्हा लहान होतो. जसंच्या तसं बालपण गावासोबत जगून घेतो. माझी दुसरी कविता आहे झाड. दर एका माणसाने नुसतेच एक झाड जगवावे. झाड उभे राहील आकाशाकडे चेपावत, जमिनीला पाहत, मोठे होईल तुम्हाला मोठे करत. झाड बहरेल, फुलेल, हसेल, हे केवळ तुमच्यासाठी, तुमच्यामुळे घडेल. झाड देईल आशीर्वाद, ज्याच्यात तुम्ही भिजाल कायमचे आणि रुजाल एखाद्या नव्या झाडासारखे. मैत्रिणीनो, माझी पुढची कविता आहे नाते. रुजून येई नाते, ऋतून बसे मन. माझ्या जाई अंगणातून आठवणींचे घन. रुतण्यातून ऋतुभेबानं, सृजनाच्या गावाला लागती उसासे नवीन. रेशमी रेखांचे पानं, जसे शब्द रजकण, रंग रूपात जाई शारदेच्या लेकी न्हाऊन. राघवाच्या राऊळीत सारे राघवा समान. रुजलेले कण इथे स्वर चैतन्य घेऊन. माझी पुढची कविता आहे सुखाच्या देव्हाऱ्यात. सुखाच्या देव्हाऱ्यात चांदण्यांची वात, मागते मी देवापाशी देवाचेच हात. अमृताचे बोल व्हावे, मुखातून पाजरावे, क्षणोक्षणी माणसाने प्रेमातून झिरपावे. देव्हाऱ्यातील देवाने माणसात उतरावे, की माणसाने देवरूप घेऊन जगावे. दुःखाच्या डोहात
प्रेमाचं काजळ गहिर. दुःखाच्या डोहात प्रेमाचं काजळ गहिर, स्नेहसिक्त धारांनी इथे भरावी घागर. निळ्या निळ्या सावळ्याला, निळ्या निळ्या सावळ्याला जसे सुदामाचे पोहे, तशा धाग्यांनी स्नेहाच्या अंगण भरून पहावे, तशा धाग्यांनी स्नेहाच्या अंगण भरून पहावे. पुढची कविता आहे माझी मुलगी. माझी मुलगी. माझी मुलगी अजून जन्मास यायची आहे. मी ठरवलंय तिला पोहायला शिकवायचं आणि रोज रात्री चांदणी दाखवायचं. तिनं बेधुंद पावसात भिजायचं आणि मन मोकळं हसायचं. माझी मुलगी अजून जन्मास यायची आहे. मी ठरवलंय तिला भगवद्गीता, कुराण, बायबल वाचायला शिकवायचं. ओम, चंद्र व क्रॉस समोर तिनं श्रद्धेनं झुकायचंय. जग बदलतंय, जग बदलतंय तशी तूही बदल, पण माणुसकीचा जरा मात्र हरवू नकोस, हे तिला सांगायचं. शिकवेन मी तिला, शिकवेन मी तिला जगाकडे डोळसपणे पाहायला आणि संवेदनशील राहायला. माझी मुलगी. माझी मुलगी अजून जन्मास यायची आहे. अजून जन्मास यायची आहे. पाऊस. पाऊस मोडक्या घराची चूल. मोडक्या घराची चूल पावसात उभारलेली. खचलेल्या भिंतींची ओल मनात साचलेली. गाळ उपसता उपसता, गाळ उपसता उपसता पावसाची हाक कानी. डबडबलेल्या डोळ्यातून आम्ही आसवांचे धनी. पावसाचे झाड असे, पावसाचे झाड असे अंगणात बांधलेले, उभ्या शिवारात मोकळ्या त्याने खरंच उभारले. असे थेंबांचे खेळणे नकोसेच जाहले, असे थेंबांचे खेळणे नकोसेच जाहले. उभ्या जन्मासमाच्या आता नको पावसाचे काणे. होई भास आभाळास, पावसाचे थेंब रुतल्याचा, पुन्हा आभाळ एकटे एकटे राहिल्याचा. पुन्हा आभाळ एकटे एकटे राहिल्याचा. पुढची कविता तुझ्या हास्याची लकेर. तुझ्या हास्याची लकेर. तुझ्या हास्याची लकेर माझ्या चांदण्या मनात. रोज नव्याने येते ऊन, रोज नव्याने येते ऊन माझ्या या दारात. तुझ्या स्पर्शाची या गोडी पावसालाही लाजवी. किती असावी मनात तुझ्या पावलांची आस. किती असावी मनात तुझ्या पावलांची आस. डोळे भरून पाहता तुझ होई जीव वर खाली. माझ्या जीवनाची तगमग मलाही न कळली. तुझे रूप सोनेरी मजसाठी तूच पंढरी. विठ्ठल ही तूच आणि तूच माझा हरी. श्वास तुझसाठी, श्वास श्वास तुझसाठी, तूच जीवनाचे सार. तूच माझ्या जीवनाची आहे सोनेरी किनार. कुणी काहीही बोलो, कुणी काहीही बोलो, मला त्याचे न फारसे. माझ्या विठोबाचे रूप माझ्या काळजात वसे. माझ्या विठोबाचे रूप माझ्या काळजात वसे. पुढची अशीच एक प्रेम कविता आहे. सांग रे सख्या. सांग रे सख्या, तुझसाठी झेलावे काऊन मी चांदणे मानून. सांग रे सख्या, तुझसाठी झेलावे काऊन मी चांदणे मानून. तूच रे माझा हसरा चेहरा, तुझसाठी आणावा का वेचून अमृतकण. तू बासुरीची धुन,
तू बासुरीची धुन, तू पहिले सूर्यकिरण. तुझ्यासाठी मागावे काय, पुन्हा तुलाच मागून. तुझ्यासाठी मागावे काय, पुन्हा तुलाच मागून. आस. पुढची कविता आस. विरहाची वेदना. विरहाची वेदना तिला शब्दांचे भास. माझे डोळेच बोलती, आता लागली तुझी आस. कितीदा आठवावे, कितीदा आठवावे आठवणींच्या पल्याडचे गाव. सांग मला नव्याने, काय देऊ त्याला नाव. तुझ्या माझ्या मध्ये उभं, तुझ्या माझ्या मध्ये उभं एका हाकेचं अंतर. सांग सख्या मजशी, बोलशील का कणभर. माझ्या रागावर आता तुझ्या प्रेमाचा उतारा. माझ्या रागावर आता तुझ्या प्रेमाचा उतारा. माझ्या रागारागात तुझाच स्नेह सारा. माझ्या रागारागात तुझाच स्नेह सारा. माझ्या डोळ्यात तुझ्या डोळ्यातील पाणी. माझ्या डोळ्यात तुझ्या डोळ्यातील पाणी. तुझ्या डोळ्यात माझ्या काळजीची वाणी. माझ्या काळजीची वाणी. पुढची कविता आहे यातलं काही एक आठवू नकोस. यातलं काही एक आठवू नकोस. उकड्या तांदळांचा भात. उकड्या तांदळांचा भात असेल कधीतरी वाटलेला पानात. त्यावेळी तू काही एक आठवू नकोस. म्हणू नकोस आजीच्या हाताला वेगळीच चव होती. म्हणू नकोस आजीच्या हाताला वेगळीच चव होती. ती फणसाची भाजी बोलता बोलता करायची आणि तिने केलेल्या कढीचा वास गावभर पसरायचा. मग फटका म्हातारा यायचा. बरो कढीचो वास सुटला म्हणत हसायचा. न बोलताच ओसरीवर कारणाशिवाय बसायचा. यातलं काही एक आठवू नकोस. गावाकडचं मोठं अंगण, तुझी आजी, फटका म्हातारा, फणस, कढीचो वास, काही एक आठवू नकोस. आठवू नकोस, कारण मग जड होत जाईल गॅलरीतील तुळशीला नमस्कार करायला आणि आजीच्या विश्वात वावरताना आजच्या जगात जगायला. आणि आजीच्या विश्वात वावरताना आजच्या जगात जगायला. यातलं काही एक आठवू नकोस. यातलं काही एक आठवू नकोस. मैत्रिणींनो, पुढची कविता आहे द्रौपदी. जिला मी कधीच पाहिलं नाही. जिला मी कधीच पाहिलं नाही, पण रेखाटत गेले तिच्या सोडलेल्या केसांचे चित्र डोळ्यांसमोर. त्या रेषांमध्ये खरी द्रौपदी कधी मला दिसलीच नाही. त्या रेषांमध्ये खरी द्रौपदी कधी मला दिसलीच नाही. मी शोधत राहिले तिला माझ्या नजरेतनं. द्रौपदी जात्यावर बसून दळत होती. त्यावेळी आला असेल का विठोबा तिच्या हाकेला धावून, जनाईच्या आला तसा. भटकताना रानावनात कुणी काढले असतील तिच्या पायांना टोचलेले काटे. द्रौपदी 5 जणांची. द्रौपदी 5 जणांची, पण तिचं कोण होतं? तिनं एकट्याला तरी आपलं मानलं असेल का? जितकी मी तिच्या जवळ जात गेले, जितकी मी तिच्या जवळ जात गेले, तितकीच ती अनोळखी होत गेली. ओळख वाढत असताना तितकीच ती अनोळखी होत गेली. ओळख वाढत असताना. द्रौपदी स्वतःची अशी कधी राहिली असेल का? द्रौपदी स्वतःची अशी कधी राहिली असेल का? माझी पुढची कविता आहे सर एकदा वर्गात. सर एकदा वर्गात सहजपणे बोलून गेले. हसणारे सगळेच असतात. हसणारे सगळेच असतात. हसवणारे फार थोडे. थोडेच असतात. पडल्यावर
हात देणारे, लागलं का म्हणून मायेने विचारणारे. तुम्हाला कोण व्हायचंय? तुम्हाला कोण व्हायचंय? तुम्ही मोठे व्हा आकाशा एवढे, पण इतरांना मात्र गवताचं पातं समजू नका. त्यांचंही अस्तित्व असतं, विसरू नका. बरीच वर्षे झाली याला, तेव्हा कुणीतरी मध्येच विचारलं होतं, सर, आवश्यक आहे का आकाशा एवढं होणं? सर, आवश्यक आहे का आकाशा एवढं होणं? स्वतःच आकाश बनलं तर? सर ह्या प्रश्नावर खोल खोल हसले होते. खोल हसले होते. आकाश बनणाऱ्या विद्यार्थ्याकडे कौतुकाने पाहत पावसाळी ढग बनले होते. आकाश बनणाऱ्या विद्यार्थ्याकडे कौतुकाने पाहत पावसाळी ढग बनले होते. माझी पुढची कविता आहे शब्द. शब्दांनाही असे पंख फुटतात. शब्दांनाही असे पंख फुटतात. तुझी सावली शोधत ते हिंडतात. तुझ्या अवतीभवती माझे शब्द मोहरती. आठवणी तुझ्या सदा पिंगारे घालती. शब्दवेडा, गंधवेडा, स्पर्शवेडा जीव हा. घुटमळे सदा सदा तुझ्या रे भोवती. तुझ्या आनंदाची रेषा माझ्या गालावर नितळे. तुझ्या हास्यातून माझे सुख बोलू लागले. उन्हातून असे चांदणे चिरपले. माझ्या सुखाला आता लागले डोहाळे. तुझे डोळे बोलती नव्या स्वप्नांची वाट. तुझे डोळे बोलती नव्या स्वप्नांची वाट. पुन्हा झाली तुझ्या माझ्या सुरांची पहाट. ओंजळीत साठवेना सुखाचा भार. आयुष्य आता इंद्रधनुष्य किनार. आयुष्य आता इंद्रधनुष्य किनार. माझी पुढची कविता आहे मुलं. मुलं खेळतात, पण त्यांच्या खेळण्याचा आवाज त्यांच्या कानापर्यंत पोचत नाही. मुलं हसतात मधाळ, शब्दांना शोधत ती फळ्यावर, वहीवर चित्र रेखाडतात. त्यांची बोटे, त्यांच्या पापण्या बरंच काही सांगत असतात. दिसतो त्यांच्या चेहऱ्यावर शाश्वत आनंद, चिरंतन हास्य. दिसतं सृष्टीतील सौंदर्य त्यांच्या डोळ्यात. मी शोधते त्यांच्या मनातील भावना. मला त्यांच्या मनापर्यंत पोचता येत नाही. मुलं मात्र सहजतेने समोरच्याला आपलंसं करतात. खरंच मुलं न बोलताच बोलत राहतात. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने मी माझ्या कविता आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. ह्या कवितातील निसर्ग, प्रेम, भावना, संवेदना नक्कीच आपल्याला आवडल्या असतील. चला तर मग पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.